हवा आहे, त्याच्यातला प्रॉफिट नाही. तुम्ही पत्रकार आहात, पत्रकार म्हणजे मला गंमत पण खूप वेळा वाटते की चॅनलमधल्या मुली साडी का नाही नेसत, ते शर्ट अँड ट्राउझर का घालतात, ते मराठी भाषा बोलताना तुम्ही, मग मराठी संस्कृतीसारखे कपडे आपण का नाही घालत. म्हणजे आपण वेस्टर्नायझेशन सगळ्या गोष्टीचं करतो आहे, जे त्या घालतात तो त्यांचा पाहिजे. मग फक्त दिवाळी असली की सगळे तयार होऊन येतात, बाकीचे आत्मनिर्भर भारत, मग चॅनल्सवर आत्मनिर्भर महाराष्ट्र का नाही. आणि मग एवढं सगळं मराठी मराठी चाललं आहे, तर मग ते नियम काय ते फक्त आम्हाला आणि तुम्हाला कुठलेच नाही. लेट्स स्टार्ट विथ बेसिक्स. आणि मराठी भाषा, त्याचा कंटेंट, त्याच्यावर एक एक गोष्ट, म्हणजे आमची पण बुद्धिमत्ता इतकी कमी नाही आहे, हुशार नसू आम्ही फार, पण इतकी पण नाही की एक बातमी पन्नास पन्नास पन्नास. मग एका तर चॅनलनी खूप छान गोष्ट सुरू केली आहे, एका मिनटात 50 बातम्या करायची, आता 80 करतात. मला तिसरी माझी, तुम्ही आय क्यू टेस्ट घेऊन बघा, चौथी बातमी आली की मला विचारा पहिली बातमी काय होती, कांट रिमेंबर. 80 बातम्या करतात ते, जाप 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 जाप, कुणाला एवढी घाई, आणि घाई असेल तर नका वाचू. त्याच्यामुळे म्हणजे मी तुम्हाला आता, आम्हाला लेख येतात, ह्याच्यावर लेख लिहा, किती 500-600 शब्दामध्ये लिहा. अहो 600 शब्दात लिहिणार कसा, त्या माणसाचं थोडंसं काहीच, त्याची शाळा पण तोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत 500 शब्द समजून जात, तर उगाच काहीतरी धातुरमातूर उगाच त्याच्याबद्दल लिहायचा. पण खरंच पत्रकार हा फॅशन आयकॉन नाही आहे, जसं आम्ही नाही आहे. मी तुमच्यावर टीका करत नाही, आम्ही पण फॅशन आयकॉन्स नाही आहोत. आणि सोशल मीडियाबद्दल तुम्ही बोलत होता, आम्ही बोलतो, आपण पण सगळेच इतके वाहत चाललो आहे, आपण कधी त्याला रिजेक्ट करणार. आणि तुम्ही मगाशी म्हणत होता की पत्रकार कंट्रोल करतात, उलट माझं तुम्ही की अजेंडाबद्दल, तुम्ही अजेंडा कंट्रोल करता पार्ल, म्हणजे डायरेक्टली नाही, इनडायरेक्टली, कारण का कुठली तरी अदृश्य यंत्रणा मीडिया कंट्रोल करते आणि ती पार्लमेंटमध्ये ठरवते की डिबेट कशावर होणार. ते मी नाही ठरवत, पत्रकार आम्हाला विचारतात ह्याच्यावर तुमचं मत काय. आणि प्रत्येक गोष्टीवर माझं आहे, मी काय सगळ्याची डोमेन एक्सपर्ट नाही आहे, आणि प्रत्येक गोष्टीवर मला मत द्यायचंही नाही आहे. पण तुम्ही दुसऱ्या विषयावर नेतला तर माझी बातमी चॅनलला लागणार नाही. पण तुम्ही मला विचारलं काहीतरी, मी आता विचार करते कुणाबद्दल बोलू की त्याला वाईट वाटणार नाही. आजकाल सगळे इतके हळवे आणि वीक झाले की कुणाबद्दलही काही बोललं. आता परवा मला लोक विचार, तुमच्या मतदार, अरे अतिथी देवो भव, या क्या गलत आहे, माझ्या मतदारसंघात लोक आले तर आनंद आहे ना, का मक्तेदारी आहे काय की मीच असायला पाहिजे तिथे. सगळे लोक येत आहेत याचा मला आनंद आहे. उलट तुम्ही विचारलं पाहिजे त्यांना आल्यावर की तुम्ही आलाय तर तुम्ही काय करणार इकडे निवडून, बरोबर आहे की नाही. जर तुम्ही एखाद्या मतदारसंघात सांगताय तर तुमचं विजन स्टेटमेंट काय, हे कोणी त्यांना विचारत नाही. तुम्ही त्यांना म्हणणार तुम्ही त्यांना कसं हरवणार, अरे तुम्ही म्हणजे विचार करा ना. मी तर म्हणते की जेवढे येतील तेवढा मला आनंद आहे, तेवढी माझी पब्लिसिटी होते, तेवढे लोक त्यांना विचारतात मला विचार. पण माझ्या अतिथी देवो भावाची कधी न्यूज नाही झाली ब्रेकिंग, पण मी दुसरं काहीतरी उलट सुलट बसले असते ना तर 100% न्यूज चालली असती आणि वर्षभर चालली असती. अरे काय उद्धट आहे, हे ही मराठी संस्कृती आहे का, मराठी बाईंनी असं बोललं पाहिजे का, वगैरे वगैरे वगैरे. खरं आहे की नाही मला सांग. त्यामुळे टी व्हीवर पण जेव्हा आपण बातम्या काहीतरी नवीन शिकण्यासाठी करतो, तर ह्याच्यात आजचा मीडिया, आणि माझ्या तुमच्याकडून अपेक्षा आहे, मी इंग्रजी शिकले टाइम्स ऑफ इंडिया वाचू. टाइम्स ऑफ इंडिया हा माझा आजही पहिलं वर्तमानपत्र असतं, कारण का लहानपणापासून तो माझा पहिलं वर्तमानपत्र आहे. मी मुंबईत लहानाची मोठी झाली, इंग्रजी माध्यमात शिकले. पण आता मला अनेक वेळा टाइम्स ऑफ इंडियाला फोन करावा लागतो, जरा हा शब्द आपला चुकला आहे, टायपो असेल, म्हणजे माझं इंग्रजी एवढं चांगलं नाही आहे. पण मी माझ्या मुलांना पण खोडून देते की हे वाचायचं आणि हे नाही वाचायचं. आता ते ऑनलाईनच वाचतात, कारण का त्यांना नाही आवडत आपल्या